हाय गाइस, अबे डबल हाय गाइस, वेलकम टू म्युझिकल आधी पुढे बोला आता डिस्क्रिप्शन सांगा. आपण आलोय चुलमुंडे येते इथले बोल कधी शिकशील अरे इंजिनियर आहेस नाही बोल तू बोल. सो बॉयज अँड गर्ल्स, वेलकम बॅक टू म्युझिकल आधी. आज आपण आलो चूल मटण येते पुण्याचं एकदम फेमस. पुण्याचा ओरिजिन माहीत नाही पण एकदम फेमस आहे चूल मटण पुण्यामध्ये. बघूया आता टेस्ट वगैरे काय कसं करत आहे. छाप्यात राहत आपल्यासोबत टेन्शन नाही, फुल जायचं. ॲज युजल आपला कॅमेरामॅन अभिजित जाधव. चलो लेट्स गो. आज आलो छाप्या सध्या गर्लफ्रेंडला बोलण्यात बिझी आहे. आणि कॅमेरामॅन ॲज युजल अभिजित जाधव. बघूया ती चूल मटण काय एकदा बघूया. लई फेमस आहे काम. छाप्या राईस डिस्क्रिप्शन दे रहा. ये बहुत चिकट है. काय अच्छा चिकट है. तू पतला है, घी का राइस है और ये चूल मटन का राइस है. चूल मटण